चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। प्रॉन्सचं कालवण किंवा तळलेले प्रॉन्स आपण नेहमीच खातो, पण कधी कधी काहीतरी वेगळं बनवायची इच्छा आपल्याला जरूर होते आणि त्याच्यासाठी मी आज तुम्हाला एक कढाई प्रॉन्सची रेसिपी दाखवणार आहे। इथे माझ्याकडे अर्धा किलो प्रॉन्स आहेत जे सोललेले आहेत आणि त्याचे धागेही काढून टाकलेले आहेत। त्याला मी 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून जिऱ्याची पूड आणि 1 टेबलस्पून धण्याची पूड आणि अर्धा लिंबाच्या रसाने मी हे मॅरिनेट करायला ठेवणार आहे। इथे मी एक कास्ट आयर्नची कढाई तापवत ठेवलेली आहे। त्याच्यात मी 3 टेबलस्पून तेल गरम करून त्याच्यात 3 कांदे बारीक चिरलेले गोल्डन होईपर्यंत परतून घेणार आहे। कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे। त्याच्यात 1 टीस्पून आल्याची पेस्ट आणि 1 टीस्पून लसणीची पेस्ट घालून त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया। मी इथे 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या आहेत ज्या उभ्या चिरलेल्या आहेत ते पण घालून 1 मिनिटासाठी परतून घेते। कांद्यामध्ये साधारण पाव चमचा हळद घालून ती मी पुन्हा थोडंसं परतून घेणार आहे। आलं लसूणचा कच्चा वास गेलेला आहे। त्यात आपण आता 2 बारीक चिरलेले टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया। टोमॅटो बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहेत। आता त्यात आपण 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून बडीशेपची पावडर 2 मिनिटं हे परतून घेऊया। हे मॅरिनेटेड प्रॉन्स आता ह्याच्यात घालून आपण हे परतून घेऊया। ह्याच्यात आता चवीप्रमाणे मीठ घालूया। प्रॉन्स शिजायला वेळ लागत नाही, 4 ते 5 मिनिटच लागतात। ते जास्त शिजवले की जरा चिवट होतात। हे परतून घेतलेले आहेत। आता ह्याच्यात मी पाव वाटी घट्ट नारळाचं दूध घालून ह्याला पूर्णपणे शिजवून घेणार आहे। प्रॉन्स आपले शिजलेले आहेत। आपण आता ह्याच्यावर कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया आणि एका सर्विंग बोल मध्ये हे आता आपण काढून घेऊया। आपले कढाई प्रॉन्स तयार आहेत। हे चपाती किंवा पराठ्याबरोबर अतिशय छान लागतात। तुम्ही हे एक पार्टी स्नॅक म्हणून पण सर्व करू शकता। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, झटपट आहे आणि मला कळवा। अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।